नाशिक शहरात नेमकं चाललं काय? नाशिक शहर स्मार्ट सिटीकडे तर वळू लागलंय, पण अशाही पद्धतीनं नाशिक जरा स्मार्ट होतानाच दिसतंय. नाशिकमध्ये खुनाचे सत्र, आत्महत्येचे सत्र आणि मग नंतर आहे बिबट्याची दहशत. या तीनही सत्रांमुळे मात्र नाशिक पुरतं त्रस्त झालंय. नाशिक शहरात 8 दिवस उलटत नाही तोवर खुनाचे सत्र मात्र नेहमीचे सुरू आहे. मागील भांडणाची कुरापत काढत 4 ते 5 अनोळखी तरुणांनी धारदार शस्त्रानं वार करून युवकाचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी पाथर्डी गाव येथील दाडेगाव रस्त्यावरील सुखदेवनगर येथे घडला. रितेश अनिल पाईकराव असे या मृताचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार असं कळतंय की रितेश रात्री 9 वाजेच्या सुमारास बाहेरून जाऊन येतो असं सांगून घरातून गेला होता, परंतु बराच वेळ होऊनही तो घरी न परतल्यानं वडील आणि मेहुणा त्याला बघायला गेले. थोड्याच अंतरावर दाडेगाव रस्त्यावर तो गंभीर जखमी अवस्थेत पडलेला दिसला. त्याला सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आलं, मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. एकीकडे पोलीस शिवजयंतीच्या बंदोबस्तात असताना खून झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. जर आपण बघितलं तर 1.5 महिन्यात हा 7वा खून आहे. नवीन वर्षात 1.5 महिन्यात खुनाची ही 7वी घटना असल्यानं नागरिक पुरते त्रस्त झालेत. सिडकोमध्ये गांडुळे नामक युवकाची हत्या करण्यात आली होती. ही घटना ताजी असताना पुन्हा खून झाल्यानं पोलीस यंत्रणेचा वचक कमी होत असल्याचं दिसून येत आहे. आता नेमकं नाशिकची पोलीस यंत्रणा यावर काय ॲक्शन घेते आणि या आरोपींना कशा पद्धतीनं शोधून नाशिक शहराला या खून सत्रापासून कशा पद्धतीनं वाचवते, आता याकडे मात्र सर्वांचेच लक्ष लागले. इंदिरानगर पोलिसांच्या हद्दीत सुखदेवनगर या एरियामध्ये काल रात्री 9:15 रितेश पाईकराव या व्यक्तीवर हल्ला झालेला होता. त्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याच्या अनुषंगाने आम्ही एक खुनाचा गुन्हा दाखल केलेला असून त्यामध्ये जे आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यांना अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये 7 जणांनी मिळून त्याला पूर्व वैमनस्यातून त्याच्यावर हल्ला केलेला होता. त्यामध्ये त्याला धारदार शस्त्राने त्याच्यावर हल्ला केलेला आहे आणि 4 जखमा त्याला होत्या. तर त्यामध्ये तातडीने गुन्हा दाखल करून आरोपी आम्ही 3 दिवसातले अटक केलेले आहेत आणि 4 विधी संघर्षग्रस्त बालक आहेत त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. हे 7 गुन्हे जे झालेले आहेत ते वेगवेगळ्या कारणाने आहेत. म्हणजे असं कुठलाही सुपारी किलिंग किंवा काही प्लॅन करून मर्डर झालेले ते तसं नसून तात्कालीन कारणाहून जे मारामारी किंवा भांडणं आहेत त्यावरून हे गुन्हे घडलेले आहेत आणि रेकॉर्डवरील जे काही गुन्हेगार आहेत त्यांच्यावर आम्ही वचक ठेवून असल्यामुळे त्यांच्याकडून हा गुन्हे घडण्याचे प्रमाण कमी आहे. हे नवीन ज्युव्हेनाईल मुलं जी आहेत ते त्यांच्या आपसी वैमनस्यामुळे आणि अजाणतेपणातून किंवा कायद्याची जाण नसल्यामुळे भविष्याची त्यांना जाण नसल्यामुळे तत्कालीन कारणात उद्विग्न होऊन हे प्रकार मारामारीत घडतात. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही टवाळखोरांवर कारवाई, गार्डन्स चेकिंग, रेकॉर्डवर गुन्हेगारांच्या सोबत असणारे इतर कोण ज्युव्हेनाईल मुलं आहेत त्यांची चेकिंग, फेसबुक चेकिंग अशा प्रकारचे करून त्यांचं काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून यांच्यामध्ये मानसिकतेमध्ये थोडी सुधारणा होईल. दक्ष पोलीस न्यूज साठी करण सिंग बावरी, नाशिक.